नमस्कार. विद्याज रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे 1 वर्ष टिकणारे आंबट गोड चवीचे असे लिंबाचे लोणचे. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बाजूला दिलेले बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी माझे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. आता आपण लिंबाचे लोणचे बनवणार आहोत. तर लिंबाचे लोणचे बनवण्याकरता मी इथे 50 लिंबू घेतलेले आहेत. 50 लिंबू घेतलेले आहेत. हे लिंबू मी स्वच्छ धुवून सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपण याचे फोडी तयार करू. आता मी याच्या फोडी तयार करून घेते. तर अशा पद्धतीने लिंबू कट करायचे. तर लोणचं बनवण्यासाठी पूर्ण लिंबाच्या लहान मोठ्या आकाराच्या अशा तुम्हाला हव्यात त्या आकाराच्या अशा फोडी तुम्ही बनवून घ्या. इथे मी 2 आकाराच्या फोडी बनवलेल्या आहेत आणि पूर्ण लिंबाच्या अशाच मी बनवून घेणार आहे. तर या किंवा या आकाराच्या तुम्ही इथे फोडी बनवू शकता. पण फक्त एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आपल्याला, याच्यामधल्या लिंबामधले जे असणाऱ्या बिया आहेत ह्या पूर्ण साईडला काढून घ्या. आता मी या ठिकाणी पूर्ण लिंबाच्या आपल्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण याच्यामधल्या बिया पण आपण पूर्ण काढलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी मीठ. तर 1 वाटीभर मीठ एवढ्या लिंबासाठी पुरे होतं. 1 वाटीभर मीठ टाकून या फोडी पूर्ण मिक्स करून घ्या. आता हे पूर्ण मीठ आपल्या सगळ्या फोडीला आपण लावून घेतलेलं आहे. आता हे एक रात्रभर झाकून असंच ठेवायचे आपल्याला. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याचं लोणचं बनवणार आहोत. पण या मीठ लावलेल्या लिंबाच्या फोडी ठेवण्याकरता स्टीलच्याच भांड्याचा वापर करा. दुसरं जर्मनचं किंवा कुठलेही भांडे या ठिकाणी घेऊ नका. तर ह्या फोडी एक रात्रभर आता मीठ लावून आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत. तर आता आपण दुसऱ्या दिवशी लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर या लिंबाच्या फोडीला आपण एक रात्रभर मीठ लावून असंच झाकून ठेवलेलं होतं. आता या ठिकाणी आपल्याला एक कुकर घ्यायचे. आपण रेग्युलर जसं कुकर लावतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ह्या फोडी उकडून घ्यायच्यात. कुकरच्या तळाला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आता ह्या फोडी आपण या डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मिठामुळे थोडं पाणी या लिंबाला थोडं पाणी सुटतं. तर ते पाणी पण आपण याच्यामध्ये टाकायचे. बाकी वरून याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. आता हे डबे आपण कुकरमध्ये ठेवून घेऊ. याच्यामध्ये वरून पाणी घालायची काही आवश्यकता नाही. आता मी कुकरला झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवलाय आणि मंद आचेवरती किंवा मध्यम गॅसवरती आपल्याला याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी अगदी व्यवस्थित उकडतात. तर कुकरला 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर मिश्रण थोडंसं कोमट करून एका कढईमध्ये मी स्टीलच्या काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं पाणी झालेलं दिसत असेल, पण हे पाणी आपल्याला बाजूला काढायचं नाहीये. हे लिंबामध्ये जे पाणी असतं तेच उकडते वेळी बाहेर पडतं. तर हे पाणी आपल्याला या ठिकाणी असंच ठेवायचं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 50 लिंब घेतलेले आहेत आपण. तर 50 लिंबासाठी मी घेतलेली आहे 1 किलो साखर. जास्त गरम असताना याच्यामध्ये टाकायची नाही. थोडंसं कोमट झालं की नंतरच याच्यामध्ये मिक्स करा. आता ही साखर आपण याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊ. मिश्रण कोमट असताना मिक्स केल्यास लवकर साखर वितळते आणि झटपट असं आपलं लोणचं खायला तयार होतं. सर्व साखर अशा पद्धतीने सगळीकडे मिक्स करून घ्या. आता बघा बऱ्यापैकी साखर याच्यामध्ये वितळलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 100 ग्रॅम लिंबाचा लोणचं बनवण्यासाठी जो क्रेप मसाला मिळतो मार्केटमध्ये, किराणा दुकानावर किंवा मॉलमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर तुम्ही आणू शकता. तर याने खूप छान लोणचं बनतं.
तर हा 100 ग्रॅमचा पॅक मी घेतलेला आहे क्रेप मसाल्याचा. तर तो याच्यामध्ये आता टाकून घेऊ. पूर्ण पॅक याच्यामध्ये टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचे. या मसाल्यामुळे आपल्या लोणच्याला खूप छान अशी चव येते, आंबट गोड तिखट, आणि अगदी लहान मुले पण हे लोणचं खाऊ शकतील. इतकं छान लोणचं बनवून तयार होतं. तर आता पूर्ण मिश्रणामध्ये मी हा मसाला आणि साखर पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे. जसं जसं हे मिश्रण थंड होत जाईल तसं तसं आपल्या लोणच्याला घट्टपणा येतो. तर बघा, लोणचं बनवून मी अर्धा तास झालेला आहे आणि या अर्धा तासामध्ये आपलं पूर्ण लोणचं थंड झालेलं आहे. थंड झाल्याच्यानंतर याचा थिकनेस बघू शकता. याला खूप छान असा घट्टपणा आलेला आहे. आता हे लोणचं तुम्ही स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा. नक्कीच ही माझी रेसिपी घरी ट्राय करा. आणि माझा हे लोणच्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.